किसन्या ह्या गलासांची लेवल करणं गरजेचंच आहे का? गरजेचं आहे पांडा. इंजिनियर लेवल केल्याशिवाय घर बांधतो का? नाही. तसं बेवड्यांनी सुद्धा पॅक बरोबर भरल्याशिवाय पित नाहीत. बर बर. पांडा मी तुला दारू पाजतो हे तुझ्या बायकोला सांगू नको बरं का माझं नाव, नाहीतर तुझी बायको माझा बुगाच करल. किसन्या तू अजिबात काळजी करू नको. तू मला फक्त दारू कशी प्यायची ही शिकव. मला सुंदरीचा बुगा करायचा आहे. पांडा हे नेमका जरा अडचण दारू प्यायचं काय भानगड आहे? काय झालं? काय झालं? अरे काय नाही झालं ती विचार. काय होय वा? तुम्ही रात्री झोपेत मला आणि माझ्या आई बाबाला शिव्या का देत होता? काय झोपेत? काय डोक्यात पडली काय? मी झोपलो नव्हतो, मी जागाच होतो. तुमचा मुडदा बसवला तुमचा, म्हणजे जागा असताना मला आणि माझ्या आई बाबाला शिव्या देत होता का तुम्ही? सुंदरे वर आवाज चढून बोलू नको. हे घर माझं आहे. असं तुमचंय असं म्हणायला लागलं जसं काय तुमच्याच बापाने बांधून दिलंय. आपलं लग्न झालं तेव्हा होतं का काय तुमच्याकडे 4 ताटे 4 वाट्याशिवाय भिकार बंबून हातात चंबू अशी गत्तर होती तुमची आणि म्हणे माझं घर आहे. सुंदरे तुझ्या तोंडाला मुगाच घाल नाहीतर काय? मी नाही घाबरत तुम्हाला. हा तुम्ही नुसतं वाघ मारे ह्या अण्णावतच आहे. तुमच्याकडनं नुसता मच्छर सुद्धा मारणं होत नाही तुम्हाला सांगते. हा मच्छर मरत नाही? मला मच्छर मरत नाही? अरे मला मच्छर मरत नाही अशी माझी बायको मला म्हणली. मला माझी बायको घाबरत नाही का किसन्या? मला वाघ बनायचंय वाघ. पांडा तू ही एक पॅक मार. तू वाघच होणार बिना शब्दाचा धान्य वाघ. बिना शब्द. पण किसन्या मी असं ऐकलंय लोक म्हणतात दारू म्हणजे मुतारा असतो रा. हे पांडा मुतारा म्हणतो? हे आमच्यासाठी अमृत आहे, अमृत. हे अमृतासारखं आहे. तू एक गोट हाण लगेच वाघ होणार तू. वाघ होणार ना? दारू पिऊन जर मी वाघ बनत असेल तर मी दारूच काय मूत सुद्धा प्यायला तयार आहे. पे मग चल विजय माल्याचं नाव घेऊन पिऊन टाक. पण हे विजय माल्या कोण आहे? विजय मल्ल्या कोण आहे? अरे ही दारूचं गॉडफादर आहे, गॉडफादर. गॉडफादर? हान वर चल. पण किसन्या मला दारू पिऊन ताकद येईल ना? ताकद? अर्धा हत्तीची ताकद येणार तुझ्या अंगात. कस काय म्हणजे? ही 4 प्या हाणायचं आणि हा नुसता 100 वर्षाचा वडाकड बघायचं. झाड बघ नुसता गदा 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 हलत राहतं झाड. पण पिऊ कसं? डोळं जाग नाक जाब आणि पे. आता नाही तुमचा अक्कल नाव सांगून तुमची फजिता केली. मी बी बोलल्या नाही बघा. पांडा मला शूटिंग काढताय तू दारू पेलाला. कुठं? तो अयो तुझं आयला. पण पांडा हे शूटिंग तुझ्या बायकोला दाखवल्यावर मग बघायचं आहे बघ पांडा. अरे धर त्याला. नाहीतर हे जर शूटिंग सुंदरीने बघितलं ना सुंदरी मला नांगरासाकडे बैल लावेल. याला प्या खाणू दे एवढा मला. जर काय तोंड मला पण हाणू दे. मग ही बाटली बी घेऊ दे मला. काय सोड दर त्याला त्याला देव सोडते देऊ नको. हा दगडच घालतो तुला तुझ्या आईला. हा बोल्या. किसन्या बोला त्याला काहीतरी म्हणला. चल चल चल. माझा मेवना इथून पळून गेला. जाता जाता तुझ्या कानात काहीतरी म्हणला. मी सख्या डोळ्याने बघितलं. काय म्हणलं मला सांग. मी खरंच सांगतोय ती म्हणला काहीच सांग नको. काय म्हणला बोल्या? खरं सांगू का खोटं? खरं सांगा. ती म्हणला काहीच सांग नको. फोन लावतो आता.
हलवा अक्का मला तुला काय तरी सांगायचं दाजी बद्दल लवकर आपल्या गावाच्या गार्डन मध्ये या इकडंच आलाय बोल्या कसं इकडंच बोल्या आलाय आपण बघितलं इकडं आलाय ह्यांना विचारायचं का फिरून टाक लगेच काय एक काळ पोरग इकडून पळत गेले तुम्ही बघितलं का मी अंधाय मला नाही काय दिसत मी नाही बघितलं कुणाला आंधळ आंधळ मग पेपर कसा वाचतो तो तोंडाने मग आम्ही का गांडीनं वाचतो रे आणि तो पेपर उलटा वाचतो अजून त्या खरा कस काय वाचतो पेपर तू आंधळ आहे ना हा मग तोंड का जरूर तुझा चेहरा दाखव नाही मी नसतो दावत माझा चेहरा का नाही दाखवत माझा चेहरा लय गोरा या म्हणून मी ना कुणाला दाखवत मला नजर लागल्यावर अरे ही आवाज कुठंतरी ऐकल्यावानी वाटतोय राव कारण असा मका भरलेला आवाज आपण रोज ऐकतो गिरणीवाणी हे बाग एकदा कोण आहे ते ए तुझा चेहरा दाखव मी नाही दावत ए किसनिया अरे ये तर काल तोंड आहे धर त्याला अरे धर की धर त्याला एक गोठा नव्हते एक घोट कसला म्हणतो अरे गेलं की किसनिया आणि बेशुद्ध पडलं का काय बोलया वर तेवढं करून पडलंय भांडा मला वाटतं ते मी असं डोक्याला लागलं त्याच्या लवकर बाबा कुठे गेलाय काय माहिती बाई भोल्या मला तर ह्याच गार्डनला बोलवलं होतं पण दिसा नाही कसा तिकडे जाऊन बघते बोल्या काय बरं बोल्या अरे ह्याला जर काय झालं तर सुंदर मला कच्च चावून काय किसन्या यमराने आज आपला कडक बंदोबस्त केलेला दिसतोय म्हणजे वाघाचे पंजे समोर बघ सुंदरी आली यमराज आता मग आता फक्त एकच मार्ग कोणता तुम्ही दोघं इथं काय करताय अगं सुंदरे तू काय करते इथं मला भोल्याने बोलवलं होतं म्हणून मी आले तुम्ही काय करताय अगं मी बोल्या कृष्णा गार्डन मध्ये फिरायला आलोय भोल्या तू मला दाजींबद्दल काहीतरी सांगणार होता काय सांगणार होता सांग बरं लवकर का बोला नाही ती तो बोलू शकत नाही का तर त्याला पाण्याने ढगात लावले हा ढगात अगं ढगात म्हणजे तू येणार आहे म्हणून त्याला लय आनंद झाला म्हणून त्याचा आनंद ढगात मावळा नाही पानाची मावण असते काय मावण असते मावळा नाही असते ठरलं बरं तुम्ही काय करताय त्याच्या शेजारी या इकडं हा ओ काय म्हणते मी इकडे या म्हणते ना तुम्हाला अगं त्याचं काय झालं सुंदरे वहिनी ढगात आहे पांडा आपलं काय त्याचं बोलल्या ढगात बोल्या तुमचा का असा छबिना डुलतोय खरं सांगा दारू प्यालाय का तुम्ही मी तुला दारू पाजतोय पण तुझ्या बायकोला सांगायचं ना दारू प्याला का म्हणजे अगं तुझ्या तोंडाचा बघा वास येते सुंदरे आणि मला म्हणते दारू प्याला खरं सांगा दारू प्यालाय का तुझ्या आयुष्यभर दारू पिलो नाही मी माझी आई शपथ
खरं सांगा म्हणते 10 रुपयाला का नाही तुम्हाला म्हणते तुम्हाला नाही पेलो मी दारू पेलो नाही. नाही पिलं भाऊजी खरं खरं सांगा ही 10 रुपयालात का काय संबंध वहिनी पाना 10 रुपयाचा हा बोलायला इजरा पेला गेला बोला 10 रुपयाला नाही म्हणताय त्याला नाही म्हणताय का हाय का तुम्हाला जर असं वाटत ढगात काय तुझ्या सारखं बोलायला काय झालंय अगं सुद्धा नाही वहिनी त्याला एका मिनिटात जागा करतो काय बोला नाही बी बोला. बघ एका झटक्यात अमृत आहे. चांगली चांगली माणसं सुद्धा येतात. तुझ्या भावाचं काय घेऊन बसले बस शांत बोलया आयो पांडा तुझ्या बायकोला कळ आता लगा तुझी बायको माझा भोगाच करते आता आता फक्त एकच मार्ग कृष्णा कोणता मार्ग पांढरा रामकृष्ण हरे. कुठं गेलं ही काय माहिती शोध बोलल्या ह्यांना आता सुट्टी देणार नाही चल लवकर सोडा गेलो मला 2-4 मित्र वाट बघत बसल्यात माझी त्याला पाजावं लागते हे सुंदरे असं जंगलात बांधून ठेवून काय लय मोठी शाणी लावून गेली काय तू तुला म्हणलं सुंदरे माझ्याकडून चुकलं. लय वाघ बनायची हौस होती ना आता ह्या वाघाच्या तावडीतून सुटून दाखवा मला हा म्हणजे वाघाची पंची हा? वाघाची पंजी मग आजी नाजूबा कुठाच्या ये काय बोलल्या वाघाची पंची वहिनी तुम्ही असलं कोडच बोलायचं काम करला बरं का तुम्हाला सांगतो मला सोडा लवकर सुंदरे अगं तुझ्या पापड सुंदरे मला माफ कर मी पुन्हा दारू तुझी शपथ नाही प्याणार. 10 रुपयाला तुम्ही जिथं तर राहिलं पाहिजे की हा? म्हणजे मला काय मारायचा प्लॅन करते का तू वहिनी अगं एकच ऐकणावर आहे ह्याला मारा दुश्मन आहे का बायको आहे तू दुश्मन आहे मी दुश्मन चल बोलया दुश्मन सुंदरे अगं अशी जाऊ नको वहिनी असं नका करो 2-4 लेकरं माझे परपंचाची हायती सुंदरे गेली किसन्या आता काय करायचं काय सोडा कसं तरी झाड बघ किसन्या ह्या सुंदर संग लगीन करून फसलो बघ मी लग्न म्हणजे ना मुळ्याचा सारखं झालंय बघ ते कसं म्हणजे होतं एकदाच पण आयुष्यभर त्रास होतो त्याचा खरं आहे बरं का मुळे त्याचा अंदाज घेतलेला आहे मी बी. कृष्ण्या बोलली की अरे इथं एकतर जंगलात बिट्टीनं माझी फाटली आणि तू वाघाचा आवाज काढून अजून का फाडतो माझे दातीच किया काय संबंध आहे का पण आवाज काढायचा वाघाचा मी अरे मग वाघाचा आवाज कुठं येतोय पांडा अरे तुझा आवाज काढतोय मला म्हणतोय नाही कृष्ण्या अरे तिकडे बघ वाघाचा आवाज येतोय बाहेर कसं निघायचं पण आता बाहेर का पांडा हे कसं काढलं तू अरे ते देणंच होतं मागापासून मग मला काय काढलं नाही तू अरे सुंदरीच्या भीतीने मला काही कळत नाही आरामची पडतो वास पळा तू वास बोलया कस काय आवाज काढून तुझ्या डोळ्याच्या पुंग्या टाईट केल्या मला फसवतात काय हा दारू ढुसून येतात सुंदरी म्हणतात सुंदरी माझं नाईट नका करू म्हणा तुझ्या दाजीला हा सुंदरीला फसवते त्यांना काय वाटलं त्यांचं मुर्दा गाडी मी हा दोघांचा बी
ही असल्या खोकड्या माकडाचा आवाज काढून ह्या वाघाला बेदाकवती. वाघ आहे वाघ ओरिजिनल तू. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच बाई. अरे खपर तोंड्या, अरे डहाण्या वाघ, डहाण्या वाघ. वहिनी, तुमची चोरी आम्ही पकडली तरी पण काच काढताय तुम्ही. तुमच्या अंगातला 36 नकर बंद करा बरं. मी नाही भाऊजी आवाज करत. ए भोल्या काय तोंड द्या ती टेप बंद करून टाक. अरे करणं अजून चढत मुतावतो का मला. मग अशी मुतला काय मग ए नाही आता बंदच आहे ते आता कुठं चालू आहे बंद आहे. अरे मग आवाज कुठून येतोय. कुठून येतोय आवाज तिकडे बघ. दगड झाला का कुत्र का ती वाघ फाडून काय तुम्ही वाघ मारे ना मग मारा की त्याला. त्याला मारून तिथं माझ्या तोंडा बसला मच्छर मरत ना त्याला कवा मारू.